हाय फ्रेंड्स, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेरण्यांचं वाळवण। सध्या या मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेले आहेत। येथे मी शेरण्या ज्या आहेत त्या धुवून घेऊन व त्याचे 4 भागामध्ये त्याला स्लाइस करून घेतलेला आहे। आपण बघू शकता त्यामध्ये मी मीठ टाकून घेती आहे। मीठ व्यवस्थित त्याला लागावं म्हणून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते। अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही दह्याचा सुद्धा उपयोग करू शकता, पण मी येथे फक्त मीठ लावून याला उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळवत ठेवणार आहे। आपण बघू शकता मीठ चांगलं प्रकारे येथे याला लागलेलं आहे। आता मी याला उन्हामध्ये ठेवलेलं होतं 2 ते 3 दिवस। आपण बघू शकता अशा प्रकारे ह्या सुकलेल्या आहेत। याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे। ओलावा असल्यास याला बुरशी लागू शकते, त्यामुळे याला कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे। थोडा पण ओलावा यामध्ये राहू द्यायचा नाहीये। याला तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करू शकता किंवा पॉलिथिनच्या बॅगमध्ये सुद्धा याला पॅक करून ठेवू शकता। हे 7 ते 8 महिने व्यवस्थित राहते। यानंतर मी याला तव्यावरती थोडं फ्राय करून घेतलं आहे। त्यावरती थोडं तिखट सुद्धा टाकून घेतलं आहे। या खूप अशा क्रिस्पी झालेल्या आहेत। याला तुम्ही खिचडी बरोबर किंवा तशा सुद्धा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।